7 महिन्यापूर्वी मला कोणी बघितलं तर असं सगळ्यात वाटायचं टाकला पूर्ण आलं, वय पण खूप वाटतं याचं. आता मी ट्रान्सफर गेलं तर असं वाटतंय याचं काही म्हणजे ते केलंच नाही, काय पूर्ण नॅचरल याचं पूर्ण लुक. आणि आता दुःख पण दिसायला पण चांगलं खूप छान वाटतं. 7 महिन्यापूर्वी माझ्या केसांची खूप बिकट अवस्था आली होती. पूर्ण दोन्ही साईडचं पॅसेज पूर्ण निघून गेले होते. तर नंतर मी आता हे ट्रान्सप्लांट केलेलं आहे. माझं रिझल्ट एकदम चांगलं आलेलं आहे. हेअरलाईन पण एकदम चांगली ओके एकदम.